नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। तर ठाकरे शिवसेना करूळ घाटातून वाहतूक सुरू करणार, सतीश सावंत यांचा इशारा। राजन तेलींचं स्पष्टीकरण, चर्चांना पूर्णविराम। आणि मरणानंतर यातना, निरवडेतील त्या जागेत स्मशानभूमीची मागणी। आता पाहूया सविस्तर बातम्या। वैभववाडीत ठाकरे सेनेत नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याचं सतीश सावंत यांनी सांगितलंय। 17 तारीखला जिल्हा कार्यकारिणी आहे राऊतसाहेबांच्या, माजी खासदार राऊतसाहेबांच्या नेतृत्वाखाली। या 17 तारीखच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये बरेचसे काही निर्णय होते, पण निश्चित या वैभव तालुक्यामध्ये सन्माननीय मंगेश लोके चांगल्या पद्धतीने आमच्या संघटनेचं काम करतात। त्याच्यामुळे बाकीची जी काय असेल त्या कार्यकारिणीचा निश्चित त्या ठिकाणी विचार होईल। पक्षाला वेळ देणारा, प्रामाणिकपणे वेळ देणाऱ्या कार्यकर्त्यांची वर्णी या ठिकाणी लागते। ठाकरे सेनेतही इनकमिंग सुरू होईल असा विश्वास सतीश सावंत यांनी व्यक्त केला आहे। आउटगोईंग असल्यानंतर काही दिवसांनी इनकमिंग पण होणार, इनकमिंग होणार। आउटगोईंग जे आहे, जे लोकसभा विधानसभेमध्ये जे पैसे घेऊन मॅनेज झाले होते तिथे काही कार्यकर्ते तेच जात आहेत तिथलं। आज मला सांगा, जे जे काही सरपंच आहेत किंवा काही जे गेले आहेत, याचा अर्थ त्यांना तिथे तर मतं पडली असतील, आता का पडली नाही आहे? आणि आउटगोईंग कुठच्या विकास कामासाठी ते जात आहेत असं काय मला वाटत नाही आहे। तिथे एक स्पर्धा लागली, मी ह्याला आणतो त्याला आणतो, तरी जे गेले। आज कालसुद्धा कोळप्यामधले 3 सदस्य गेले। कोळप्यामधली सरपंचांना विचारा मीटिंग कशी झाली। लोढ्यामधले आमचे विभाग प्रमुख गेले, लगेच आमच्या या ठिकाणी परम म्हणून विभाग प्रमुख नेमले। लोढ्याची पण आम्ही या ठिकाणी मीटिंग घेतली, चांगल्या पद्धतीने होते। एखादा पदाधिकारी गेला म्हणजे सगळा पक्ष जातो असातला काही विषय नाही आहे। या ठिकाणी खालचे कार्यकर्ते जे आहेत बाळासाहेबांना मानणारे, हे निश्चित जाग्यावरती आहेत आणि तेच संघटना त्या ठिकाणी बांधतील। तर ठाकरे शिवसेना करूळ घाटातून वाहतूक सुरू करणार असल्याचा इशारा सतीश सावंत यांनी दिला आहे। हे गेले 1 वर्ष जो बंद आहे, उद्याच्या 16 तारीखपर्यंत तो घाट जर चालू झाला नाही तर 18 तारीखला हा घाट शिवसेनेच्या वतीने आम्ही गाड्या घेऊन हा घाट चालू करणार आहोत। मग त्या ठिकाणी किती त्या ठिकाणी त्याने पोलीस कुमक आणून दे, ठेकेदाराची अरेरावी असेल किंवा काय असेल ती त्या ठिकाणी मोडून काढली जाईल। आणि हा घाट जर 17 तारीखपर्यंत हा घाट जर चालू झाला नाही तर 18 तारीखला शिवसेनेच्या वतीने हा घाट त्या ठिकाणी चालू केला जाईल। त्याच पद्धतीने ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी धरणाची कामं चालू आहेत, फक्त या ठिकाणी ठेकेदारांचीच बिलं त्या ठिकाणी होत आहेत, काही कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत। पण आजही या ठिकाणी धरणाचे अरुणा प्रकल्प असेल, लानिवडा असेल, जी धरणाची 8-9 या ठिकाणी लघु पाटबंधाऱ्याच्या अंतर्गत धरणांची कामं चालू आहेत। अद्यापही शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाही आहेत आणि या संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतील त्या त्याने आमचे तालुका प्रमुख मंगेश लोके यांच्याकडे तक्रारी द्याव्यात। या संदर्भात सुद्धा भूसंपादन अधिकारी असतील, जिल्हाधिकाऱ्यांची आम्ही सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली भेट घेऊ आणि जे आमचे प्रकल्पग्रस्त आहेत या प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी रस्त्यावर सोडण्याचं काम इथल्या सरकारने केलेलं आहे। आणि म्हणून वैभववाडीमध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत, जी काही कामं जी होत आहेत ती निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत, याच्यावरती सुद्धा कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवावा अशा प्रकारचा निर्णयसुद्धा त्या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये झालेला आहे। आणि म्हणून येणाऱ्या 17 तारीखपर्यंत बावडा घाट चालू होणं, भुई बावडा घाटाची चांगली डागडुजी करणं आणि या ठिकाणी संघटना जी आहे ती संघटना या ठिकाणी वैभववाडीची बळकट करणं आणि उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत अत्यंत मोठ्या ताकदीने या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही लढवण्याचा निर्धार या ठिकाणी वैभववाडी कार्यकारिणीने केलेला आहे। आणि म्हणून जी काय आमिष दाखवत आहेत, आज ते सांगतायत, आज सत्तारूढ पक्षामधले भाजपचे लोक की वैभववाडीमध्ये जे शिवसेना नाही, एवढे प्रवेश सरपंचांचे या ठिकाणी प्रवेश होत आहेत, हे कुठे होते? मग शेवटी शिवसेनेतच होते ना। म्हणजे या ठिकाणी तळागाळामध्ये लोकांना आजही शिवसेना पाहिजे आहे, त्या ज्यांना शिवसेना पाहिजे अशा सगळ्या लोकांचं नेतृत्व या ठिकाणी निश्चितच आमचे पदाधिकारी करतील। निवडणूक आचारसंहिता होती त्यामुळे आम्ही स्थगित केलं होतं आणि वारंवार आता तो सांगतोय, आता हे अंतिम आहे, याच्यामध्ये 18 तारीखला कुठेही आमची माघार असणार नाही आहे। आचारसंहितेमध्ये आम्ही 11 नोव्हेंबरला आम्ही थांबलेलो होतो। उद्याच्या 17 तारीखच्या आज ही वाहतूक चालू झाली नाही, 18 तारीखला आमच्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्या घेऊन आम्ही तो रस्ता मोकळा करणार आणि जे काय असेल प्रशासनाने जे काय करायचं ते करू।
अजून 10 दिवस काय नाही. अजून 10 दिवस आहेत ना. 10 दिवसामध्ये त्यांनी ज्या काय गोष्टीची डागडुजी करायची ती त्यांनी करा. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घेतलेल्या भेटीसंदर्भात राजन तेलींनी स्पष्टीकरण दिलंय. पाहूयात. ही चर्चा चुकीची आहे. पहिलं म्हणजे माझी सगळ्या पत्रकार आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एखाद्या बातमीची शहानिशा केल्याशिवाय आपण अशा प्रकारची बातमी चालू नये, माझी विनंती आहे. आज बघा निवडणुकीला 1.5 महिना झाला आणि त्याच्यानंतर त्या भागातली जर काही कामं असली, आता इथलं वाळूचं धोरण आहे, इथलं आंबोली चौकूळ घ्यायचा कबुलत दवकराचा विषय आहे, असे अनेक विषय पेंडिंग आहेत. ते लोक आज या ठिकाणी येत आहेत आणि त्याच माध्यमातून मी पहिल्यांदाच मंत्रालयात गेलो आणि खाली काही आपले पत्रकार मित्र पण मिळाले. त्यांना विचारलं बा बावनकुळे साहेब कुठे बसतात, कारण मी पहिल्यांदाच गेलो होतो हे सरकार बसल्यानंतर. ते म्हणजे बा 7व्या मधला त्यांची मिटिंग चालू आहे. त्यांनीच सांगितलं की बा लवकर जा, ते पुण्याला जाणार आहेत. आणि म्हणून त्यांना भेटलो, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केली. एवढाच विषय होता. मीच नाही, अनेक आम्ही 2-3 आमदार होतो त्या, म्हणजे मी होतो आणि तिथले 2-3 आमदार परत होते त्यांच्याबरोबर. त्यामुळे कुठलाही विषय त्याच्यात तथ्य नाही. अशा प्रकारची माझी सगळ्यांना विनंती आहे की चुकीची बातमी या ठिकाणी आपण सगळ्यांनी कोणी चालू नये, याच्यात कुठलाही अर्थ नाही. मडगाव येथील BPS स्पोर्ट्स क्लबमध्ये सुरू असलेल्या गोवा बेळगाव एक्स्पोला प्रचंड प्रतिसाद मिळाला. बेळगावमधील अनेक व्यापारी, शोरूम मालक त्यांच्या ग्राहोपयोगी आणि उपभोग्य उत्पादनांचं प्रदर्शन या एक्स्पोत करतात. आम्ही सध्या BPS स्पोर्ट्स क्लब मडगाव हांगासर आणि तुम्ही जाणा की गोवा बेळगाव एक्सपो सध्या BPS स्पोर्ट्स क्लबान चालू आसा आणि आम्ही सध्या आसा श्रीराम इनोव्हेशन हेंच्या स्टॉलाचेर जाणून घेया तेंच्या कडेन कितें आसा गोंयकारां खातीर. तुमचं स्वागत आहे. नमस्ते. कसं वाटतंय? रिस्पॉन्स खूप चांगला आहे इकडं. नवीन या आलेत प्रोडक्ट्स बघालेत सगळे येऊन. आमचे 2-3 प्रोडक्ट्स आम्ही इथं नवीन लॉन्च केलेलं आहे. स्पीच शीट, एक डिजिटल कॅटलॉग आम्ही लॉन्च केलेलं आहे आणि PVC फ्लँक्स लॉन्च केलेलं आहे. सो कस्टमर्स जे आहेत हे खूप त्यांना आवडालं आहे. इकडं ते प्रोडक्ट्स नाही आहेत. सो इकडं येऊन ते एक्झिक्यूट केल्याबद्दल त्यांना खूप ते म्हणजे त्यांना खूप आवड यायला त्याच्यात आणि रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला आम्हाला इकडं. फर्स्ट डे आहे पण वॉकिंगही खूप चांगलं आहे. सो आपल्याला सॅटिस्फाईड आहे की आम्ही इथं आलो, रिप्रेझेंट केलो, हे आम्हाला बरं वाटतं इथे. म्हणजे दुसरा दिवस आहे, लोकांना काय सांगू इच्छितात? हा एक चान्स आहे. आता जसं आहे श्रीराम इनोव्हेशन, आम्ही एक इनोव्हेटिव्ह फील्डमध्ये आहे. सो आम्ही एव्हरी मंथ काय ना काय नवीन ना नवीन आणत राहतो. सो इकडं मतलब बेळगावमध्ये जसं इनोव्हेशन होतं तसं गोव्यामध्ये अजून कोणी डेव्हलप होत नाही. सो त्यांना हे एक खूप इम्पॉर्टंट चान्स म्हणू शकतो किंवा एक लाईव्ह अपॉर्च्युनिटी मिळते जी तिथं येऊन त्यांनी बघू शकत नाही, तर इथं येऊन त्यांनी फील करू शकतात, बघू शकतात. जे आपले नवीन प्रोडक्ट्स आहेत त्यांनी बघू शकतात. सो मी रिक्वेस्ट करते की होईल तेवढे लोक येऊन बघितले, ते याचा एक्सपिरियन्स घेतले तर त्यांना खूप नवीन प्रोडक्ट्स बघायला मिळतील. खूप त्यांचं इंटिरियर वगैरे आहे ते आणि डेव्हलप करायला एक चान्स मिळेल त्यांना. प्रुडंट मीडिया नेटवर्ककडून गोवा बेळगावातील विविध नामवंत आस्थापनांचा सहभाग असलेल्या प्रदर्शन आणि विक्रीचा नवा उपक्रम यावर्षीपासून हाती घेतलाय. या पहिल्याच गोवा बेळगाव एक्स्पोचं उद्घाटन सभापती रमेश तवडकर यांच्या हस्ते झालं. यावेळी आमदार दिगंबर कामत, कॉमेडियन जॉन डिसिल्वा, BPS क्लबचे अध्यक्ष योगीराज कामत यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. आम्ही सध्या गोवा बेळगाव एक्सपो हांगासर आसा आणि आम्ही भोंवता आमकां काही कस्टमर्स मेळटा जे हांगासर स्पेशल येयल्या ह्या एक्सपो खातीर. जाणून घे तेंच्यो प्रतिक्रिया ह्या एक्सपो बद्दल. तुमकां कितें दिसता ह्या एक्सपो बद्दल? हय, चडशें कितें जाता, आमी शॉपिंग करपाक बेळगांव बीन वता, पण ह्या फावटी बेळगांव हॅज कम टू गोवा. सो इट्स व्हेरी इंट्रस्टींग अँड इट्स व्हेरी वी फील व्हेरी हॅपी टू शॉप हियर. कारण आमी सारीज घेवपाक जाय जावं ज्वेलरी जावं आमी बेळगांव वताले. सो आतां आमकां हांगासर गोंयान मेळटा म्हणटकच आमकां शॉपिंग करपाक चड उमेदशी आयिल्ली आसा. सो आय एम मोर इंट्रस्टेड इन टू इट. आयज पयलो दीस आसलो, फाल्यांच्या दुसऱ्या दिसाक सुरवात जातली. सो लोकांक तुमकां कितें सांगूंक जाय? आतां आयज ओपनिंग जाल्लें आसा. सो आयज चडशे लोकांक कळ्ळां ना तें खबर ना, पूण फाल्यां इट्स अ सेकंड डे. सो आय अर्ज पीपल टू कम फॉरवर्ड अँड कम अँड शॉप बिकॉज युअर बेळगांव हॅज कम टू गोवा.
एक्स्पोच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी खरेदीसाठी गर्दी केली होती. प्रुडंट मीडिया नेटवर्कनं आयोजित केलेल्या या 3 दिवसांच्या एक्स्पोमध्ये फर्निचर, कपडे, फॅशन, घरगुती उत्पादनं, मिठाई, दुग्धजन्य पदार्थ, पाण्याच्या टाक्या आणि इतर उत्पादनं उपलब्ध आहेत. आमी जाणा की जेन्ना आमी बेळगांव वयता त्या वेळा आमकां एक प्रामुख्यान आमकां मॉल दिश्टी पडटा ते म्हणजे BSC चन्नबसप्पा एंड सन्स. आमी त्या स्टॉलाचेर आयज आसा ते गोंया येयल्या, जाणून घ्या त्यांची प्रतिक्रिया ह्या एक्सपो बद्दल. सर, तुम्ही गोव्याला आलाय, कसं वाटतंय? इथं बरं वाटते. खूपसे असे कस्टमर आहेत आणि गोव्यालामध्ये तुम्ही सेलिंग का करत नाही? फक्त आता सध्याला ॲडव्हर्टिजमेंटला आहे. खूपशा कस्टमरला सांगायला आता तुम्ही आमच्या मॉलकडे या, सगळ्या व्हेरायटी भेटतात तुम्हाला, सगळ्या फॅमिलीसोबत या म्हणून आता आम्ही स्टॉल काढलेले एवढं. तुम्हाला इकडे जे रेग्युलर जे गोव्याचे कस्टमर येतात ते कस्टमर वगैरे आले का इकडे? आले खूपसे. आता ते 4-5 कस्टमर असे विचारलेत, सगळे ओळखीचे भेटलेले आहे असे. तर उद्या दुसऱ्या दिवस आहे, तुम्ही काय सांगू इच्छिता आमच्या पब्लिकला, गोवेकरांना काय सांगू इच्छिता? काय नाही, आणि खूपसे असे सगळे फॅमिली येऊन आमचे स्टॉल बघून दे, आमचे मॉल बघून दे म्हणून, सगळे व्हेरायटी बघून दे म्हणून. आता ऑफर पण चालू आहेत आणि ह्याच्या पुढे ऑफर पण चालू होणार, सगळे अटेंड करून दे. आमचे असे व्हेरायटी पण खूप आहेत तसे, बघून दे म्हणून थोडं. सर, आम्ही गोवा बेळगाव एक्सपो आसा आणि तुम्ही सकाळच्यान आज पळयता की स्टॉल हांगासर वेगवेगळे आसा. कसो असला एक्सपिरियन्स? आसा बरो आसा तो स्टॉल. कितें कितें घेतलें तुमी? आमी ते भुरग्यांचे धाकले लागले भुरग्यांचे कपडे बिडे घेतले आमी. लोकांक कितें सांगू इच्छिता तुमी? आसा येन एक फाटी पळया आनी बरें आसा सगळे. 3 दीस येतले? येतले 3 दीस येतले. बरें हांगा लागीत रावता? हय रावता, लागीं रावता आमी. तुमी हांगासर गोवा एक्सपोन येयला की भोंवले तुमी, कितें कितें पळयलें? मी साडी पळयल्ल्यो आनी कुर्ता थोडे पळयले कितें आशिल्ले ते, आनी नंदिनी कितें ते हे येयल्ले नंदिनीचे शॉप एक आसा, हय ते एक पळयल्ले. थंय आमी कुंदा घेतला एक, आनी अशी भोंवली आनी हांगा येयल्ली. आतां ते हेका खंय मोहितो जाय आसलेलो तो घेतलो, आतां ताका शेवपुरी जाय पडली. लोकांक कितें सांगूंक इच्छिता? लोकांनी येवंक जाय, पळोवंक जाय? हय येवपाक जाय, बरें आसा. साडी बी बरी आसा, येवपाक जाय, बरी आसा. थंय एक साडी बरी आसा. वेगवेगळे स्टॉल्स हांगा पळोवपाक मेळटा. हय व्हरायटी ऑफ स्टॉल्स. वरायटी खूब आसा, म्हळ्यार अश्यो खूब कितें कितें आसा पळोवपाक सारकें, पूण येवचें सगळ्या लोकांनी. मॅडम, आमी आसा गोवा बेळगाव एक्सपो हांगासर. कसो आसलो सकाळच्यान एक्सपिरियन्स? तुमी सकाळच्यान हांगासर आसा, लोकांचो रिस्पॉन्स कसो आसा? रिस्पॉन्स वायज म्हटल्यार बरो आसा. खूब म्हणजे लोक इंट्रस्टेड आसा बाय करपाक. आमी डील करता इलेक्ट्रीक बायक्सान वीच आर इंडियन ब्रँड्स. ओके, सो ते बायक्स आसा पळय ते इजिली तुमकां सर्विसींग, लोकांक आयज काल खूब क्वेश्चन्स आसता की सर्विसींग खंय जातले, पार्ट्स मेळटले की ना, बॅटरी ब्लास्ट जाल्ली, कितें जालें. जाल्यार आमचें कशें आसा, हे पार्ट्स तुमकां इजिली एवेलेबल आसा मार्केटान. तुमी खंयच्या लायक टायर्स, तुमी खंयच्या टायर शॉपार वचा, टायर तुमकां इजिली चेंज करपाक मेळटले. कितें पार्ट्स जाय लायक बेरिंग्स म्हण, ब्रेक पॅड्स म्हण, जाल्यार इजिली एवेलेबल आसा. एंड दीज आर मोर ऑफ लोकल डिस्टन्स ट्रॅवलिंग, लायक मार्केटांतूच वचपाक जाय, खंयचे एक हाऊस वायफाक आपल्या भुरग्यांक ट्युशनाकसून हाडूंक जाय, स्कुलानसून हाडपाक जाय, जाल्यार हेका तुमकां पेट्रोलाचो कॉस्ट जो आसा पळय तो मंथली बेसिसाचेर सेव जाता आनी तुमकां इजिली लायक ट्रॅवलिंग तुमचें इजी जाता. ओके, एंड सिन्स दे आर नॉन रजिस्टर्ड, नॉन लायसन्स, सो तुमकां लायसन्साची अशी गरज ना. स्पीड लिमीट आसा तेका, सो एज पर द गव्हर्मेंट रुल्स. सो ते पळोवन ही बायक्स तुमकां कन्विनियंट युजा खातीर, डेली यूज कन्विनियंट युजाक खूब बरी आसा. सो बेस्ड ऑन दॅट आमकां हांगासर रिस्पॉन्स म्हटल्यार खूब बरो मेळ्ळो आसा. लोक येता, विचारतात, आनी स्पेशली मदर्स or like parents who need to drop and pick up their child from different classes, so तांकां ते खूब कन्विनियंट आसा. सो खुबशे इन्क्वायरीज तेज्या खातीर येयल्ले आसा. आनी आमचो शोरूम
वेर्ना PCC कॉलेज, फादर आग्नेल स्कूल एंड कॉलेज, थंयसरूच ते आश्रम सर्कला कडेन थंयसर आसा. सो लोकांक खुबशे इन्क्वायरीज आसा खंय आसा, बिकॉज वी ऑल्सो हॅव स्टार्टेड मार्केटींग रिसंटली. आमकां एक 3 वर्सां जाली हे मार्केटान येवन. ओके, आनी आमचे मल्टी ब्रँड्स आसा. सो जे लेटस्ट इंडियन ब्रँड्स आसा, ज्यो इंडियन बायक्स येता मार्केटान, त्यो आमचे कडेन एवेलेबल आसा. इवन कमर्शियल लायक बिझनस पर्सना खातीर सामान व्हरपाक हाडपाक लायक 250 kgs ऑर लायक मोर दॅन 100 kgs वेट जे आसा त्यो बायक सुद्दां एवेलेबल ना. हांगासर सद्या डेमोक एवेलेबल ना, पण आमच्या शोरुमान ती एवेलेबल आसा. प्लस आमी सर्विसिंगूय करता. सो वी आर ट्रायंग टू कॅप्चर द मार्केट वेरीन पीपल आर रेडी टू बाय, पण आमी तांकां सर्वीस दितले आनी वी आर देर इन द मार्केट अँड वी वॉन्ट टू रिमेन इन द मार्केट फॉर द कमिंग इयर्स, बिकॉज दिस इज सम अपकमिंग टेक्नॉलॉजी. प्रुडंट मीडिया नेटवर्कनं आयोजित केलेल्या या 3 दिवसांच्या एक्स्पोमध्ये गोव्यातील लोकांसाठी एक उत्तम संधी ठरत आहे, ज्यांना एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आलेल्या त्यांच्या पसंतीच्या उत्पादनांना पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. निरवड्यातील सिल्वर एकर गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी स्मशानभूमी नसल्यानं महितास सावंतवाडीत न्यावं लागतं. मृत्यू दाखला मिळण्यात अडचण येते, त्यामुळे निरवडे गावात स्मशानभूमी उपलब्ध व्हावी अशी मागणी येथील रहिवासी अरुण मेस्त्री यांनी केली. अन्यथा येत्या 26 जानेवारीला आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला. मी अरुण मेस्त्री, वय माझं 77 आहे आणि मी निरवड्यातील सिल्वर एकर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये गेली 13 वर्ष राहतो. या सोसायटीमध्ये माझ्यासारखे रिटायर्ड झालेले काही थोडीशी मंडळी आहेत. इतर सगळे जे आहेत सभासद ते मुंबईहून येतात, त्यांचे फ्लॅट आहेत, प्रत्येकाचे येतात जातात. माझा फक्त विषय असा आहे की गेली मी 13 वर्ष पाहतोय की माझ्यासारख्या कुठल्या वृद्धाचा जर नैसर्गिक मृत्यू जर याच्यामध्ये झाला घरामध्ये, तर पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला कुठलाही डॉक्टर सर्टिफिकेट देत नाही, नैसर्गिक मृत्यू असला तरी. मग आम्ही वैद्यकीय जे आहे निरवड्यामध्ये वैद्यकीय केंद्र, सुविधा केंद्र, तिथे जातो. परंतु त्यांचंही म्हणणं आहे की आम्ही तुमच्या घरी येऊ शकत नाही, तुम्हाला सर्टिफिकेट देऊ शकत नाही. हा पहिला सर्टिफिकेटचा प्रश्न झाला की आमच्या मृत्यूनंतर आम्हाला सर्टिफिकेटही मिळत नाही. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की या निरवड्यामध्ये आजपर्यंत माझ्यासारख्या सामान्य लोकांचा मृत्यू झाला तर त्याला स्मशानभूमी नाही, अंत्यसंस्कार करायला, हा एक फार मोठा विषय आहे आणि तो मला आज मांडायचा आहे. आणि गेली अनेक वर्ष आमच्या या ठिकाणी 3-4 मृत्यू झाले माझ्यासमोर देखत. माझ्या पत्नीचा 2015 साली झाला. त्यावेळेला मी ह्या निरवडे ग्रामपंचायतीनं पत्र दिलं, लेखी दिले आणि विनंती केली. परंतु आजपर्यंत या विषयाच्या संदर्भात कोणतेही अनेक कारणं त्यांची असतील, मला माहिती नाही प्रशासकीय काय कारणं असतील, परंतु आजपर्यंत त्या स्मशानभूमीत झालेली नाही आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी ज्या स्मशानभूमी आहेत, अंत्यसंस्कार करायला स्मशानभूमी आहे, परंतु माझ्यासारख्याच्या सर्वसामान्य माणसाला तिथे ते दहन करायला किंवा अंत्यसंस्कार करायला कोणतीही परवानगी देत नाहीत. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आज या ठिकाणी राहतोय. मी कुठल्याही परदेशातून इथे आलेलो नाही, आश्रित पण नाही आहे. परंतु दुर्दैवानं आम्हाला फार कष्ट करावे लागतात आणि याच्यावर म्हणून मी संबंधित जे अधिकारी आहेत, संबंधित जे आहेत सरपंच वगैरे, त्यांना एक पत्र दिलं आहे. आणि जर का आता या क्षणाला तुम्ही कोणताही निर्णय घेऊन जर आम्हाला देत नसाल अंत्यसंस्कार करायला स्मशानभूमी, तर मी येत्या 26 जानेवारी 2025 साली मी आणि माझ्यासारखे अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत ते येऊन तिथे उपोषणाला, आमरण उपोषण करायला बसणार आहे, जोपर्यंत तुम्ही आमची व्यवस्था करत नाहीत. आणि मी त्यांना हेही सांगितलंय, लेखी हवं मला, तोंडी आश्वासन नको. कारण आजपर्यंत त्यांनी तोंडी आश्वासन प्रत्येकाने मला दिले आहे, पण त्याची पूर्तता अजून झाली नाही. आणि म्हणून मी लेखी आश्वासनाशिवाय
मी गप्प बसणार नाही. धन्यवाद. दरम्यान या सोसायटीच्या सेक्रेटरींनी अंत्यसंस्कारासाठी होणारी फरफट पाहता स्मशानभूमीची मागणी केली. पाहूयात. मी सूरज कांबळे, सिल्वर केस हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी यांचा सचिव या नात्याने मी तुमच्या समोर आलो आहे. मला एक विषय मांडायचा आहे, तो म्हणजे आमच्या निरावडे या ठिकाणी सिल्वर एकर्स हाऊसिंग सोसायटी या सोसायटीमध्ये अंत्यविधी पावलेल्या जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना अंत्यविधीसाठी आम्हाला सावंतवाडी या ठिकाणी येण्यात जावं लागतं. तर मी कारण मला आताच परवाचा प्रसंग आठवतोय की आमचे एक जवळचेच मित्र होते, काका आमचे, ते त्यांचं निधन झाल्यानंतर आम्हाला सावंतवाडी या ठिकाणी न्यायला लागलं आणि ते त्यांना अंत्यविधीसाठी घेऊन गेल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की ते 12 किलोमीटर आम्हाला न्यावं लागतं इथून निरवडेतून सावंतवाडी या ठिकाणी. आणखीन तिथे नेण्यासाठी आम्हाला तिथे जी कागदपत्र लागतात ती वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे खूप त्रास होतो. तर आम्ही निरवडे ग्रामपंचायत यांना विनंती करतो की आमच्या सिल्वर एकर हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी स्मशानभूमीची व्यवस्था करावी. आणि आताच आमच्या सिल्वर एकर्स या किंवा सिल्वर एकर इथले ग्रस्त सिनियर सिटीजन यांनी एकत्र येऊन ठरवलं आहे की 26 जानेवारीला यासाठी ग्रामपंचायत समोर उपोषण करायचं ठरवलं त्यांनी. मी ग्रामपंचायतला निरवडे ग्रामपंचायत यांना विनंती करतो की लवकरात लवकर ही व्यवस्था करावी आणि हे उपोषण रद्द करावं असं माझी मागणी आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ट्रान्सफॉर्मर डीपीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडांच्या वेली वायरीमध्ये गुटाळल्यानं स्पार्किंग होत होतं. सामाजिक बांधिलकीने याची दखल घेतली आणि पुढील अनर्थ टळला आहे. याची कल्पना उपजिल्हा रुग्णालयातील इंचार्ज राणे यांनी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांना दिली. यावेळी त्यांनी तात्काळ MSCBचे अधिकारी खोब्रागडे यांच्याशी संपर्क साधला. यानंतर महावितरणचे कर्मचारी अक्षय गावकर, धनंजय मांजरेकर व सचिन तोड यांची मदत घेऊन लगेचच तासाभरात ही झुडपे तोडून डीपी ट्रान्सफॉर्मरकडे जाणारी वाट मोकळी केली. या ठिकाणची सर्व झाडे झुडपे कर्मचाऱ्यांनी तोडून ती जागा साफ करून सर्व वायरींवरच्या वेली तोडून टाकल्या. त्यामुळे सतत होणारं स्पार्क कर्मचाऱ्यांच्या तात्काळ मदतीमुळे दूर होऊन पुढे होणारी दुर्घटना टळली. यासाठी इंचार्ज राणे यांनी सामाजिक बांधिलकीचे व MSCBचे अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानले. सध्या देवगडमध्ये थंडीचा जोर कायम असून या थंडीमुळे आंबा झाडांना सध्या चांगला मोहर फुटला आहे. हा मोहर जानेवारीपर्यंत टिकून राहिला तर यावर्षी आंबा हंगाम चांगला होऊ शकतो असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. माझं नाव श्यामल जोशी. सध्या थंडीचा कडाका वाढलेला आहे, काही प्रमाणात वाराही आहे. हे जे काही वातावरण आहे हे आंब्यासाठी पोषक असतं. आपण बघू शकाल की बरीचशी कलमं मोहरलेली आहेत, पण सतत बदलत्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना तेवढी चिंता पण वाटते की जरी मोहर आला तरी फळधारणा त्यांना हवी त्या प्रमाणात होईलच असं सांगता येत नाही. कारण सध्याची परिस्थिती बघितली तर 20 ते 25% एवढी फळधारणा झालेली आहे. रात्री थंडी असते, वातावरण चांगलं असतं, दिवसा स्वच्छ असा सूर्यप्रकाश नसल्यामुळे, मळब असल्यामुळे बुरशीचा किंवा सध्या तुडतुडा आणि थ्रिप्स यांचा अटॅक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे मोहर हा
करपतोय त्याला करपा रोग असं म्हणतात. तर मोहर करपून जातोय आणि त्यामुळे फळ सेटिंग पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीये. असंच जर वातावरण राहत असेल किंवा सतत बदलत असेल तर शेतकरी हा चिंतेतच असेल नक्की. कारण वातावरण स्वच्छ राहिलं तर मे मध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याचा सीझन चांगल्या प्रकारे होऊ शकतो. पण सतत होणारी वादळे किंवा बदलणारे हवामान ह्याच्यामुळे निश्चित असं काही सांगता येत नाही की पुढची परिस्थिती काय असेल आणि सीझन कसा असेल. ही बाग आपली 380 इथे कलमं आहेत. त्याच्यामध्ये 80 ते 85% हे देवगड हापूस आंबा आहे. त्याच्यानंतर पायरी आहे आणि त्याच्यानंतर केसरची काही प्रमाणात झाडं आहेत. काही प्रमाणात आम्ही इतर प्रकारचीही झाडं लावलेली आहेत आंबा कलम, ज्याच्यामध्ये आहे मालगीज आहे, वनराजचे आहेत, एक बाटली हापूस म्हणून एक प्रकारचं झाड लावलेलं आहे. त्याची चव साधारण हापूससारखी असते पण तो आकाराने बाटलीचा असतो, त्यामुळे त्याला आम्ही बाटली हापूस असं नाव दिलेलं आहे. आणि आणखी बिट्टी आहे जी आपण म्हणतो की रान आंबा, त्याची 2-4 झाडं आहेत. अशी मिश्र प्रकारची आंब्यांची झाडं आहेत. पण मेजर ऑफ देवगड हापूस आहे. त्या फवारणीचा हंगाम सुरू आहे कारण मोठ्या प्रमाणात तुडतुडा आणि थ्रिप्स यांचा अटॅक आहे. त्यासाठी जी नेहमीची फवारणी असते त्याच्यापेक्षा जास्त टप्पे फवारणीचे घ्यावे लागणार आहेत. त्याच्यानंतर त्यामधून जो टिकेल तो आंबा सेट होणार आणि पुढे त्याची फळधारणा होणार. दुसरी गोष्ट एक आहे की दिवसभर असं ढगाळ वातावरण, ज्याला आपण मळब म्हणतो, ते वातावरण असल्यामुळे बुरशीचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात उद्भवू शकतो. त्याबरोबरच सध्याचा हा हंगाम आहे किंवा सीझन आहे हा थोडा 15 ते 20 दिवस पुढे जाऊ शकतो. कारण ह्या सगळ्या बदलत्या वातावरणाचा सीझनवर नक्कीच परिणाम होणार आहे. आता जे काही वातावरण आहे सतत बदलत आहे, मळब होत आहे, ज्यामुळे काय होतं की मोठ्या प्रमाणात चिकट असं ज्याला आपण काय म्हणतो, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात कलमांवर खार पडते. खार पडल्यामुळे काय होतं, आंबा जरी सेट झाला, मोठा झाला, प्रोसेसिंगमध्ये जरी तो पिकण्याच्या आला तरी सुद्धा त्याच्यावर खारेचे जे स्पॉट येतात ब्लॅक कलरचे, मग असा आंबा असेल तर त्याच्यासाठी आम्हाला आणखी त्याच्यावर कष्ट घ्यावे लागतात किंवा ते धुणे स्वच्छ, त्याच्यानंतर त्याचं पॅकिंग करणे, ह्या सगळ्या प्रक्रियांना सामोरे जावं लागतं. करपा रोगामुळे काय होतं, मोहर जो सुकतो, वाळतो, तो प्रोसेसिंगमध्ये मोठ्या झालेल्या आंब्यांना चिकटला की त्याच्यामुळे पण आंब्यांना एक प्रकारचा स्पॉट येतो आणि ज्यामुळे आंबा डागाळलेला होतो. तर अशा सगळ्या सिच्युएशनला सामोरे जावं लागतं आणि ज्यामुळे मग लेबर वर्क्स मोठ्या प्रमाणात वाढतं. कुंभवडे येथील महापाषाण संस्कृतीकालीन एकाश्म स्तंभ स्मारक पुरातत्व संशोधक सतीश लळित यांनी प्रथमच उजेडात आणले असून यामुळे कोकणच्या प्राचीन इतिहासावरती नवा प्रकाशझोत पडणार आहे. कोकणातील या प्रथम शोधाची घोषणा लळित यांनी पुणे येथे आयसार्क या राष्ट्रीय परिषदेत केली. भारतात महापाषाण संस्कृतीचा काळ साधारणपणे इसवी पूर्व 1500 ते 400 वर्ष मानला जातो. पुणे येथील सिंहगड इन्स्टिट्यूटच्या श्रीमती काशीबाई नवले कॉलेज ऑफ आर्किटेक्चर येथे भारतीय मूर्तिशास्त्र व स्थापत्य संशोधन परिषदेचं 5वं राष्ट्रीय अधिवेशन 10/11 रोजी झालं. या परिषदेत लळित यांनी आपला याबाबतचा शोधनिबंध सादर केला. लळित यांना एका संशोधकीय सर्वेक्षणात कुंभवडे येथील गंभीरेश्वर मंदिराजवळ जांभ्या दगडाची एकूण 7 एकाश्मस्तंभ स्मारके आढळून आली. ही स्मारके म्हणजे एकाच दगडातून खोदून काढून उभे केलेले उभे पाषाण होय. मानवी विकासाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा कालखंड म्हणजे महापाषाण संस्कृतीचा काळ होय. भारतातील महापाषाण संस्कृतीची कालनिश्चिती अद्याप निर्णायक झाली नसली तरी सर्वसाधारणपणे इसवी पूर्व 1500 ते 400 वर्ष हा काल महापाषाण संस्कृतीचा मानला जातो. या संस्कृतीमध्ये मोठ्या दगडी शिळांचा वापर केला गेल्याने ती जगभरात महापाषाण संस्कृती म्हणून ओळखली जाते. काही वर्षांपूर्वी साधारणपणे मध्याश्म युगाच्या शेवटच्या व नवाश्म युगाच्या काळातील कातळशिल्पे सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात सापडल्याने कोकणातील मानवी अस्तित्वाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा दुवा सापडला आहे. कोकणात एकाश्मस्तंभ आढळल्याची पहिलीच घटना आहे असा दावा लळित यांनी केला आहे. प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना काम करणार असल्याचं माजी आमदार वैभव नाईक यांनी सांगितलंय.
विधानसभाच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच एक वेगळा प्रभाव मतदानाच्या वेळी दिसला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची पिछाड झाली. परंतु पुन्हा एकदा शिवसेना खरं तर ही संघटनेचं काम करणारी लोक आहेत आणि सत्ता नसताना सुद्धा शिवसेना वेगवेगळ्या आंदोलनामुळे लोकांबरोबर जाणार आहे. आजसुद्धा जिल्ह्यामध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना काम करत आहे आणि त्या विरोधी पक्षाच्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सर्व शिवसैनिक करणार आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये मंगेश लोके यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याच्या कार्यकारिणीमध्ये काही बदल निश्चित करण्यात येतील आणि नवीन तरुणांना संधी देण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या 18 तारीखला हा रस्ता काही दिवसात सुरू करतो म्हणून सांगितलं. परंतु महत्त्वाचा जिल्ह्यातील व्यापारी असला हा रस्ता जर 18 तारखेला सुरू नाही झाला तर तो आम्ही सुमोटो म्हणजे आम्ही स्वतःहून तो सुरू करू. त्याच्या आधी या विभागाने रस्ता सुरू करावा, नाहीतर आम्ही तो 18 तारखेला सुरू करू. आणि वेगवेगळी आता पण माहीत असेल की शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, लाडकी बहीण योजना नाही आहेत, जलजीवन मिशनची अनेक कामं सुरू आहेत परंतु त्यांना फंड नाही आहे. या सगळ्याचा हळूहळू आम्ही विरोधातली भूमिका आम्ही हळूहळू जाहीर करू. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तर ठाकरे शिवसेना करूळ घाटातून वाहतूक सुरू करणार, सतीश सावंत यांचा इशारा. राजन तेलींचं स्पष्टीकरण, चर्चांना पूर्णविराम. आणि मरणानंतर यातना, निरवडेतील त्या जागेत स्मशानभूमीची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.